काही लोकांचा डिटेक्टेड आहे, काही लोकांचा डिटेक्टेड नाही. त्या शरीरातील जवळपास 500 पेक्षा जास्त नैसर्गिक किंवा रिॲक्शन ज्या शरीरामध्ये घडतात त्या लिव्हरशी संबंधित असेल. कार्बोहायड्रेट आणि शुगर याच्यापासून जे फॅटी लिव्हर होतं ते फॅटी लिव्हरचं प्रमाण 99% आहे. आपल्या आहारात नेमकं काय चुकतं, त्यामुळे हे जे प्रेशर आहे, हे प्रेशर जर तुम्हाला कमी करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेन की फ्रुक्टोज फळं कमीत कमी खा. पूर्वी ओमॅड करणाऱ्या व्यक्तीला फॅट का घेता येतं आणि इतर व्यक्तींना फॅट का घेता येत नाही हे लक्षात ठेवा. ची बॉडी साठवलेल्या फॅटवर काम करणे म्हणजे त्याला रिकव्हरी मोड असं म्हणतात. अकाली म्हातारपण यायला सुरुवात होते, म्हणून आपलं फॅटी लिव्हर रिव्हर्सल होतं. फॅटी लिव्हर रिव्हर्सल केलेले ओमॅडचे आपले अनेक लोक आहेत. त्यामुळं तो ॲटोफॅजी नावाची जी 2016ची नोबेल पारितोषिक विजेती आहार पद्धती आहे, नोबेल पारितोषिक विजेती आहार पद्धतीवर अवलंबून आहे. आपल्याला माहिती आहे की नमस्कार मित्रांनो, दिवसातून एकदा जेवा व ठणठणीत राहा या नियमाने आपण काम करत असतो. आहार हेच औषध आहे असं म्हटलं जातं आणि त्या आहाराच्या विचारावर आपण काम करतो. आपण कोणत्याही गोळ्या औषधांना सपोर्ट करत नाही एक्सेप्ट न्यूट्रिशनच्या बाबतीत मी स्पेशल व्हिडिओ आपल्याला टाकलेला आहे. माझे यापूर्वी कोलेस्ट्रॉल असेल, ब्लड प्रेशर असेल, मधुमेह असेल आणि मग आपले 2-4 प्रकारचे आहार असतील, मी वेगवेगळ्यामध्ये रील टाकत असतो. खरं तर मला आपल्याला सांगायचं आहे की या माझं जे ओमॅड म्हणजे 1 मील अ डे दिवसातून एकदाच जेवणाचं जे लेक्चर असतं त्या लेक्चरचा आणि डॉक्टरचा म्हणजे जी औषधं असतात, म्हणजे आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथिक असेल किंवा ॲलोपॅथी असेल, याचा अर्थार्थी तसा काही संबंध नाही आहे. परंतु आजारासाठी अनेक लोक गोळ्या औषधं घेत असतात आणि त्या गोळ्या औषधाचे जे दुष्परिणाम आहेत ते तुमच्या शरीरावर ऑलरेडी झालेले असतात. मग अधिकचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून आपण नेहमी सांगत असतो की ज्या वेळेला तुम्ही 1 मील अ डे करणार आहात, दिवसातून एकदा जेवण्याचा प्रयोग करत आहात, ज्याच्यावर शरीर नैसर्गिकरित्या आपले आजार बरे करते, त्या आजारांसाठी आपण असं म्हणतो की तुम्ही 1 मील अ डेचा आहार करताना आपण डॉक्टरांना विचारून करा. त्याशिवाय डॉक्टरांचा याच्यामध्ये संबंध येत नाही. ही पूर्णपणे आपली दैनंदिन जीवनशैली आहे. आपल्या दैनंदिन जीवनशैलीमधून आपले आजार आपण नैसर्गिकरित्या नॅचरली बरे करण्यासाठी आपण ओमॅड हा डाएट करतो. बरेच दिवस झाले की एक प्रश्न आपल्याला, एक विषय आपल्याशी बोलायचा राहून गेला होता, तो म्हणजे फॅटी लिव्हर. आजकाल तुम्ही जर पाहिलं तर फार मोठ्या लोकसंख्येला, अगदी 50% म्हटलं तर वावगं ठरू नये, लोकांना फॅटी लिव्हरचा आजार आहे. काही लोकांचा डिटेक्टेड आहे, काही लोकांचा डिटेक्टेड नाही. त्यामुळं आकडेवारीच्या भानगडीत आपण जाणार नाही. परंतु फॅटी लिव्हर हा असा आजार आहे की तुमच्या शरीराच्या दैनंदिन गरजेशी हा निगडीत आहे. कारण शरीरातील जवळपास 500 पेक्षा जास्त नैसर्गिक किंवा रिॲक्शन ज्या शरीरामध्ये घडतात त्या लिव्हरशी संबंधित असेल. मग रक्ताचं तुमच्या शुद्धीकरण असो किंवा तुमच्या कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅटचं तुमचं प्युरिफिकेशन असेल, शरीरामध्ये त्याचा करायचा वापर असेल, बाईल असो, अशा अनेक गोष्टींसाठी आपल्याला लिव्हरचा मदत घ्यावी लागते. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की लिव्हर दारू पिल्यामुळं खराब होतं. सत्य आहे, दारू पिल्यामुळं खराब होतं. परंतु मला आपल्याला सांगायचंय काय की आजकाल जो फॅटी लिव्हर नावाचा पॅन्डेमिक निर्माण झालेला आहे, आजार निर्माण झालेला आहे, घरोघरी फॅटी लिव्हरचा जो प्रकार झालेला आहे, हा फॅटी लिव्हर आपण आहारामध्ये घेत असलेल्या चुकीच्या आहार पद्धतीमुळे झालेला असेल.
मी एका ठिकाणी असं वाचलं होतं की अल्कोहोल पासून जो फॅटी लिव्हर होतो त्याला अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असं म्हणतात. त्याचं प्रमाण केवळ 1% आहे आणि बाकीचे जे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आहे म्हणजे कार्बोहायड्रेट आणि शुगर याच्यापासून जे फॅटी लिव्हर होतं ते फॅटी लिव्हरचं प्रमाण 99% आहे. मग आपण आता थोडंसं मागच्या वेळेपासून आपण बोर्डचा वापर करतोय की जेणेकरून तुम्हाला कळायला पाहिजे. तर मी आपल्याला प्रथम लिव्हरचं कार्य काय आहे ते सांगतो, कारण लिव्हर हे आपल्या शरीरामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करतं. म्हणून थोडं बऱ्याच वेळेला लिहिलेलं बोललेलं लक्षात राहत नाही, म्हणून थोडंसं आपण बोर्डचा वापर करतोय. आपण जर पाहिलं तर फॅटी लिव्हर जो आहे यापैकी लिव्हरचं जे फंक्शन आहे ते साधारणतः 500 फंक्शन्स लिव्हरमध्ये आपल्याला वापर करतो. याच्यामध्ये बाईल जे सिक्रेशन होतं त्याचा फॅट मोठ्या मेटाबॉलिझम मध्ये यूज होतो. ते बाईल साठी आपलं लिव्हर काम करतं. ब्लड फिल्ट्रेशन नावाचा जो प्रकार आहे किंवा ब्लड फिल्ट्रेशन जे रक्तशुद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे त्याच्यामुळं आपलं लिव्हर काम करतं. दुसरं सगळ्यात महत्वाचं काम आहे की ज्याच्यावर आपल्याला आजपर्यंत फसवलं जातं असं मी सुद्धा म्हणू शकेल, ते म्हणजे कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेट आपण जर शरीरामध्ये घेतलं, कार्बोहायड्रेट म्हणजे मी सांगतो भात, भाकरी, डाळी, चपाती आणि साखर म्हणजे सगळ्या प्रकारचं गोड, हे जे आहे कार्बोहायड्रेट, या कार्बोहायड्रेट मधून जी ब्लड शुगर लेवल किंवा साखर तयार होते त्या साखरेचं जर ती शरीरामध्ये वापरायची नसेल तर तिचं ग्लायकोजन मध्ये रूपांतर करण्याचं काम हे लिव्हर करतं आणि मग एक्सेस ग्लायकोजन असेल त्याचं रूपांतर परत फॅट मध्ये स्टोअर होतं. हे जितकं जास्त फॅट होईल असं म्हटलं जातं की लिव्हरचं जे वजन आहे त्या लिव्हरच्या वजनाच्या 5% पेक्षा जर जास्त फॅट साचलं तर ते फॅट लिव्हरच्या आजूबाजूला जमा होतं आणि मग त्याला फॅटी लिव्हर असं म्हणतात. थोडक्यात फार टक्केवारीमध्ये आपण जाणार नाही. लिव्हर ज्या वेळेला तुम्ही एक्सेस कार्बोहायड्रेट खाता, एक्सेस कार्बोहायड्रेट खाऊन जे जास्तीचं फॅट तयार होतं त्याचं फॅटचं आवरण जे आहे आवरण लिव्हरला जातं, म्हणून त्याला फॅटी लिव्हर म्हणतात. हे या ठिकाणी होतं. प्रोटीनचं पण तेच आहे की प्रोटीन ज्या वेळेला आपण घेतो त्या प्रोटीनचं अमिनो ऍसिड्स मध्ये ब्रेकडाऊन होतं, कारण प्रोटीन तुमच्या शरीराच्या सेल्स मध्ये असलेला इसेन्शियल घटक आहे. तुम्हाला त्याची गरज आहे. हे नॉन इसेन्शियल आहे. कार्बोहायड्रेट जे आहे ते नॉन इसेन्शियल आहे. हे जे प्रोटीन इसेन्शियल आहे त्या प्रोटीन मधचा ब्लड प्लाझ्मा जो तुमच्या पेशीसाठी शरीराच्या वाढीसाठी आवश्यक असतो तो ब्लड प्लाझ्मा करण्याचं काम जे आहे ते तुमचं लिव्हर करतं. याला प्रोटीन सिंथेसिस असंही म्हटलं जातं. आणि मग त्यातलं जे वेस्टेज आहे ते वेस्टेजचं रूपांतर युरियामध्ये होतं आणि मग ते युरिन मधून बाहेर जातं. असंही म्हटलं जातं किंवा असंही खरं आहे की युरिक ऍसिड जे आहे हे युरिक ऍसिड या प्रोसेसमध्ये वाढतं. जर एखाद्याचं लिव्हर व्यवस्थित काम करत नसेल तर त्याच्या शरीरातलं युरिक ऍसिड वाढतं आणि मग युरिक ऍसिडचे अनेक पुढे साईड इफेक्ट आहेत. तो विषय आपण युरिक ऍसिडचा इथं घेणार नाही. युरिक ऍसिड विषयी आपण म्हटलं तर एकदा परत बोलूया. दुसरं आहे फॅट. आपलं शरीर जे आहे ते ग्लुकोजवर ग्लुकोजची गरज असते, नाही असं नाही. तुमच्या शरीराला साधारणतः 4.5 ते 5 ग्रॅम साखरेची गरज असते, त्याला आपण ग्लुकोज असं म्हणतो. त्या 5 ग्रॅम ग्लुकोज पेक्षा कितीतरी पटीनं अधिक तुम्हाला लागतं फॅट म्हणजे कोलेस्ट्रॉल. या कोलेस्ट्रॉल मध्ये एक असतं ट्रायग्लिसराईड, हे एक असतं ट्रायग्लिसराईड. त्यामुळं या परत फॅट मधलं कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड जे आहे या ट्रायग्लिसराईडचा सुद्धा किंवा याचं ऍब्सॉर्प्शन जे बॉडीमध्ये होतं याच्यासाठी सुद्धा लिव्हरचं महत्वाचं काम आहे. तुम्हाला इम्युनिटी सपोर्ट जो असेल, तुमची प्रतिकारशक्ती असेल, ती प्रतिकारशक्ती तुमची निर्माण करण्याचं काम, प्रतिकारशक्ती इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग करण्याचं काम सुद्धा लिव्हर करतं, कारण ते शरीरातलं तुमच्या टॉक्सिकेशन बाहेर काढतं, इन्फ्लेमेशन कमी करतं.
मग होतं काय, तर यासाठी आपल्याला आपलं लिव्हर जे आहे ते हेल्दी ठेवायचं असतं. परंतु दुर्दैवाने आपण आपलं लिव्हर हेल्दी ठेवू शकत नाही. त्याचं कारण आपल्या चुकीच्या आहार पद्धती आहे. त्याच्यावर आपण सुरुवात करूया. मग पहिली सुरुवात जी करणार आहे आपण, ती म्हणजे आपल्या आहारात नेमकं काय चुकतं. त्यामुळे ही गोष्ट आता आपण आहाराविषयी सुरुवात करूया. आता यामध्ये फॅटी लिव्हर होण्याचं कारण काय, तर एक सिंपल कारण आहे, एक्सेस कार्बोहायड्रेट अँड शुगर. ह्या दोनच गोष्टी आपल्याला फॅटी लिव्हर होण्यास कारणीभूत होतात. म्हणजे काय, तर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जे कंटिन्युअस खात असतो, सतत आपण खात राहतो आणि सतत काय खातो, तर कार्बोहायड्रेट खातो आणि शुगर खातो, साखर. मग काय होतं की लिव्हरवर प्रेशर येतो, लिव्हरचं ओव्हरवर्किंग होतं आणि मग आपल्याला फॅटी लिव्हर होतं. हे कसं तुम्ही म्हणाल, तर शरीर जे बनवलेलं आहे त्या शरीरामध्ये तुम्हाला खायचं काय याची एक आपली पारंपरिक पद्धत होती. ज्या वेळेला माणूस जंगलात राहायचा तेव्हा तो 2 ते 4 दिवस उपाशी राहायचा. परंतु जशी जशी परिस्थिती बदलली तसं आपण 3-4 वेळा जेवायला लागलो. कोण म्हणतं 2-2 तासांनी खा. आणि मग काय झालं की शरीराला रिकव्हरी म्हणजे शरीराला स्वतःसाठी म्हणजे तुमच्या स्वतःसाठी किंवा तुमच्या आरोग्यासाठी काम करण्यासाठी वेळच मिळत नाही. दुर्दैवाने ज्या संस्था तुमच्या आहाराविषयी तुम्हाला सल्ला देतात, त्या सल्ला देणाऱ्या संस्था ज्या आहेत त्या संस्था तुमच्या शरीराच्या रिकव्हरी मॉडेलकडे अजिबातही लक्ष देत नाही. मग होतं काय, तर तुमच्या शरीराची रचना जी बनवलेली आहे त्या रचनेमध्ये तुम्हाला 3 गोष्टी खाण्यासाठी भाग पाडलं जातं आणि त्या ज्या गोष्टीचं भाग पाडलं जातं त्यामध्ये मी आपल्याला सांगतो, एक म्हणजे कार्बोहायड्रेट. कारण कार्बोहायड्रेटचं आपण 1 नंबरला घेतो. 2 आहे प्रोटीन आणि 3 नंबर आहे फॅट. आता याचं सिंथेसिस कसं होतं, तर ज्या वेळेला तुम्ही कार्बोहायड्रेट घेता म्हणजे काय, भात, भाकरी, चपाती, डाळी आणि आपण वर म्हटल्याप्रमाणे साखर. तर हे ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला हे आपण दर 3 तासांनी 4 तासांनी सतत खात राहतो. मग सतत खाताना काय होतं की ज्या वेळेला आपण सतत खातो त्यावेळेला याच्यामधून तयार होणारी जी साखर आहे ती साखर तुमच्या शरीरात अब्सॉर्ब करण्यासाठी तुम्हाला इन्सुलिनची गरज असते, जे तुमच्या पॅनक्रियाज मधून सोडलं जातं. मग हे जे पॅनक्रियाज मधून सोडलेलं इन्सुलिन जे आहे, जर तुम्ही 2-2 मिनिटाला खाल्लं, म्हणजे आपली लाईफस्टाईल कशी असते, सकाळी उठल्यावर चहा, मग कांदा पोहे, मग दुपारचं जेवण, त्याच्यामध्ये एक चहा, परत 5 वाजता चहा, रात्रीचं जेवण. म्हणजे शरीरामध्ये कंटिन्युअस खाल्ल्यामुळं काय होतं की सतत आपल्या शरीरामध्ये साखर तयार होते. या कार्बोहायड्रेटमुळे तयार झालेली साखर आहे ती साखर ज्या वेळेला तुमच्या लिव्हरला म्हणजे शरीराला गरज नसते, तयार झालेल्या एवढ्या साखरेची गरज नसते. मी सांगितलं तुम्हाला की फक्त 5 ग्रॅम साखर आपल्याला आवश्यक असते. ज्या वेळेला आपल्याला फक्त 5 ग्रॅम साखरेची गरज असते त्यावेळेला ही जी एक्सेस तयार झालेली याच्यामधली जी साखर आहे ती साखर लिव्हरला स्टोरेज करावं लागते
ग्लायकोजन मध्ये ती स्टोअर केली जाते आणि ही ग्लायकोजन मधली स्टोरेज केलेली साखर जर वापरली गेली नाही तर ही जी एक्सेस शुगर आहे ही एक्सेस शुगर तुमची एक्सेस जर झाली तर एक्सेस शुगर तुमची फॅट मध्ये कन्वर्ट केली जाते. मग ही फॅट मध्ये कन्वर्ट केलेली जी साखर आहे ती साखर शेवटी शरीरामध्ये कुठे ना कुठे स्टोअर केली जाते. ज्या वेळेला ती तुमच्या लिव्हरच्या वर स्टोअर केली जाते तिला फॅटी लिव्हर म्हणतात. ज्या वेळेला तुमच्या पॅन्क्रियासच्या आजूबाजूला स्टोअर केली जाते तेव्हा तिला इथं फॅटी पॅन्क्रियास म्हणण्यात येईल. थोडक्यात एक्सेस फॅट जो आहे तो एक्सेस फॅट तुमच्या शरीराच्या अवयवाची जी काम करण्याची क्षमता आहे त्या काम करण्याच्या क्षमतेची स्टोअर होतं. शरीर हे बिचारं सरळ काम करणारं आहे, त्याला आपल्यासारखे छक्के पंजे समजत नाही. म्हणून त्याला असं वाटतं की तुम्ही एवढं सगळं खाताय म्हणजे तुम्हाला ही जे एक्सेस फॅट आहे ते तुम्हाला कुठंतरी वापरायचं आहे. तुम्ही कुठंतरी लांब अमेझॉनच्या जंगलामध्ये महिनाभर अन्न पाण्या वाचून राहणार आहेत म्हणून तुम्हाला ते स्टोअर करायचं आहे. पाण्या वाचून म्हणता येत नाही कारण पाणी भेटतं, परंतु पाणी पिलं तर तुमची बॉडी फॅटवर चालते. पण होतं काय की आपण कुठल्याही परिस्थितीत हे फॅट वापरत नाही, त्यामुळे तुमचं लिव्हर जे आहे ते फॅटी लिव्हर, फॅट शरीर लिव्हरवर जमा झालं की त्याला आपण फॅटी लिव्हर म्हणतो. आणि मग फॅटी लिव्हर तुमच्या आरोग्याच्या काम करण्याच्या किंवा फॅटी लिव्हरचं जे तुम्हाला मी फॅटी लिव्हरची जी कामं सांगितली त्या लिव्हरच्या कामामध्ये अडथळा येतो. त्यामुळे एक्सेस फॅट जे आहे हे सतत आपण जे कार्बोहायड्रेट आणि शुगर खातो त्यावेळेला आपल्याला त्याचा त्रास होतो. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आपण सतत खाणं टाळलं पाहिजे. मग याला काय करायला पाहिजे तर मग आपल्या डाएटमध्ये अनावश्यक जे आहे ते अनावश्यक आपल्याला कमी करायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला फॅटी लिव्हर बाबत एक्सेस खाता येत नाही. मित्रांनो, आपल्याला सांगायला हरकत नाही की जरी तुमचं फॅटी लिव्हर झालं असेल, फॅटी लिव्हरचे अनेक तोटे होतात. फॅटी लिव्हरमुळे तुमची काम करण्याची दैनंदिन काम करण्याची क्षमता कमी होते, तुम्हाला सुस्ती, तुम्हाला आळस येतो, तुमच्या शरीरावर रॅशेस येतात. असे फॅटी लिव्हरचे अनेक लक्षणं आहेत. मी परत एकदा सांगतो की तुमच्या फॅटी लिव्हर बाबत तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही कोऑर्डिनेशन करा. माझं काम काय आहे की मी तुम्हाला नैसर्गिकरित्या फॅटी लिव्हर कसं उपवासाने बरं होतं ते मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळं ह्या ज्या वेळेला तुम्हाला लिव्हरच्या बाबतीत मी सांगतो की लिव्हर असा एकमेव अवयव आहे की तो जरी डॅमेज झालेला असला तरी तो परत रिजनरेट करण्याची क्षमता असलेला शरीरातील एकमेव अवयव म्हणजे फॅटी लिव्हर. त्यामुळं फॅटी लिव्हरवर जर आपण वैयक्तिक लक्ष दिलं तर मात्र त्याचा आपल्याला त्रास होत नाही, आपलं लिव्हर परत पुरवत होतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुमच्या शुगर, आता मी कार्बोहायड्रेट काढून टाकतो कारण शेवटी कार्बोहायड्रेटचं प्रमाण सुद्धा शुगर मध्ये होणार आहे. पण ही जी शुगर आहे ह्या शुगरचे 2-3 प्रकार आहेत. एक ग्लुकोज, दुसरं फ्रुक्टोज, तिसरं लॅक्टोज. तर यामध्ये ह्या साखरेचे 3 प्रकार आहेत. मग ही जी शुगर मिळते, हे जे ग्लुकोज आहे हे ग्लुकोज तुमच्या शरीरात डायरेक्ट जातं आणि डायरेक्ट गेल्यानंतर हे जे ग्लुकोज आहे हे तुमच्या शरीरात डायरेक्ट जातं आणि मग तुमची इथं ब्लड शुगर लेवल वाढवते. हे फ्रुक्टोज जे आहे हे फ्रुक्टोज लिव्हर मध्ये जातं आणि लिव्हर कन्वर्ट करून त्याला ग्लुकोज मध्ये सोडतं. त्यामुळे याने शुगर वाढत नाही असं डॉक्टर म्हणतात. ज्या वेळेला कुठलाही डॉक्टर असं म्हणतो की फळे खा याने शुगर वाढत नाही, परंतु तो तुम्हाला हे कधीच सांगत नाही की या वेळेला फळं खाल्ल्यामुळं तुमच्या लिव्हरला ओव्हरटाईम करावं लागतं आणि ओव्हरटाईम केल्यामुळे तुमच्या लिव्हरला ओव्हरटाईम केला जातो, लिव्हरला लोड येतो आणि मग ह्या फ्रुक्टोजचा परिणाम फळं खाल्ल्यामुळं किंवा फळांमधली जी शुगर असते फ्रुक्टोज किंवा तुमची जी टेबल शुगर असते या टेबल शुगर मध्ये सुद्धा 50 ग्रॅम ग्लुकोज
आणि 50% फ्रुक्टोज असते. जे साखर, टॅबलावरची साखर, हेच तुमच्या मध्ये मध्ये मध, हेच तुमच्या गुळात आहे. म्हणजे हे साखर, त्याच्यामध्ये 50% ग्लुकोज आणि 50% फ्रुक्टोज असते. मग हे जे तुमचं आहे, मग तुम्ही ठरवा किती साखर खायची. जर एखाद्याला फॅटी लिव्हर असेल तर त्यांनी किती साखर खायची. हे तुमचं जे आहे, हे ग्लुकोज जे आहे, हे तुम्ही कार्बोहायड्रेट, मी तुम्हाला सांगितलं की हे जे तुमची साखर तयार होते ही कार्बोहायड्रेट पासून तयार होते. म्हणजे परत भात, भाकरी, चपाती, डाळी, ह्याच्यापासून सुद्धा तुमची साखर तयार होते आणि हे परत असा पडला. काही पदार्थ जे आहेत त्या काही पदार्थामध्ये, उदाहरणार्थ स्टार्चची व्हेजिटेबल्स असेल, त्याच्यामध्ये फ्रुक्टोज नसतं, पण त्याच्यामधून जे ग्लुकोज आहे त्या ग्लुकोजचं सुद्धा लिव्हरवर प्रेशर येणार आहे. त्यामुळे हे जे प्रेशर आहे, हे प्रेशर जर तुम्हाला कमी करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेन की फ्रुक्टोज फळं कमीत कमी खा. पूर्वी आपण फळं खात नव्हतो. मी माझ्या ओमॅटच्या डाएटविषयी मला अनेक लोक विचारतात की फळं खायची की नाही. मी सांगतो सध्या अवॉइड करा, कारण तुमच्याकडे ऑलरेडीच एवढं कार्बोहायड्रेट तुम्ही खाता, परत त्याच्यामध्ये जर फळं दिली तर मग तुमचं लिव्हर किती काम करणार आणि तुमचे आजार कसे कंट्रोल होणार. म्हणून सुरुवातीला सांगतो फ्रुक्टोज खायचे नाही. आजकाल काय झालंय की फळांचं प्रचंड पीक आलेलं आहे, फळं इझिली अवेलेबल आहेत, म्हणून आपण फळं खातो. फळं आपण विटॅमिन, मिनरल आणि न्यूट्रिशनच्या नावाखाली फायबरसाठी खातो, परंतु त्याचे पर्यायी सोर्स वापरा. मी काय म्हणत नाही पूर्ण फळं बंद करा, परंतु तुमच्या आवश्यक गरजेप्रमाणे तुम्हाला फळं बंद करणं आवश्यक आहे. कारण फ्रुक्टोज शुगर आहे. आजकाल जर तुम्ही पाहिलं तर हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप नावाचं अतिशय एक केमिकल आहे. हे फार गोड असतं, साखरेपेक्षा अनेक पटीने गोड असतं आणि बाजारामधल्या अनेक पदार्थामध्ये साखरेला रिप्लेस म्हणून हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप वापरलं जातं. त्याचे प्रचंड मोठे दुष्परिणाम आहेत. त्यामुळं कोणतेही पदार्थ जर तुम्ही बाजारातून विकत घेणार असेल आणि त्याच्यामध्ये हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप असेल तर तो घेऊ नका, आणि घरात असलं तर फेकून जा हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप. कारण हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरपचे तुमच्या आरोग्यावर अतिशय दुष्परिणाम होतात. हा पदार्थ काही कंपन्यांनी पूर्वी लॉन्च करण्याचा प्रयत्न केला, पूर्वी त्याला काही लोकांनी त्याची जाहिरात करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता सगळ्यांनी सांगितलंय की हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप खाऊ नका. मग या हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप किंवा मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये फ्रुक्टोज करायचं लॅक्टोज जे आहे ते लॅक्टोज म्हणजे दुधामधली साखर. 100 ग्रॅम दुधामध्ये साधारणतः 5 ग्रॅम लॅक्टोज शुगर असते. त्याला लॅक्टेज नावाचं जे एन्झाईम आहे ते पचनासाठी लागतं. ते बऱ्याच लोकांना वयाप्रमाणे टॉलरन्स होतो, त्यामुळे ही सुद्धा शुगर आपण घेऊ नका. आणि ग्लुकोज जे आहे हे ग्लुकोज सुद्धा तुम्हाला केवळ 5 ग्रॅम लागतं, हे लक्षात घ्यावा. त्यामुळं अति खाऊ नका. त्यामुळं फॅटी लिव्हरला तुम्हाला फार मोठा परिणाम होईल, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं फॅटी लिव्हरचं अतिशय सिंपल लॉजिक आहे. लिव्हर तुमच्या शरीराला काम करण्यासाठी महत्वाचं आहे, परंतु एक्सेस आपण खायचं नाही. एक्सेस खाल्लं तर तुमचं लिव्हर फॅटी होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की लिव्हर तुमच्या शरीरात ज्या वेळेला लिव्हर तुमच्या स्टोरेज मोडमध्ये नसतं, म्हणजे तुमच्या शरीरात सगळा अन्नाचा जर साठा संपलेला असेल, तुमच्या शरीरात काहीच नसेल, तर लिव्हर स्टोअर असलेल्या फॅटमधून तुम्हाला साखर देते आणि त्या साखरेवर तुमचं शरीर अतिशय छान चालतं. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये एक्सेस कार्बोहायड्रेट घ्यायचं नाही. म्हणजे तुम्हाला हे ग्लुकोज मिळण्यासाठी किंवा हे ग्लुकोज घेण्यासाठी दिवसातून 25 ग्रॅम ते 50 ग्रॅम, आणि तुम्ही फारच तरुण असाल, तुमची फारच तब्येत चांगली असेल तर 100 ग्रॅम कार्बोहायड्रेट घ्यायचं आहे. या कार्बोहायड्रेट व्यतिरिक्त जास्त जर तुम्ही कार्बोहायड्रेट घेतलं तर तुम्हाला फॅटी लिव्हरचा सामना करावा लागेल. आता मी परत तुमच्या शरीराच्या रचनेविषयी सांगतो. आता आपल्या शरीराचं जे अन्नाचं पचन होतं त्याच्यामध्ये आपण जे खातो त्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट
फॅटच्या पचनासाठी इन्सुलिन लागत नाही. प्रोटीनसाठी लिटर आणि कार्बोहायड्रेटसाठी तुम्हाला इन्सुलिनची गरज असते. इन्सुलिन कोण सोडतं तर पॅनक्रियाज मधनं सोडतो. इन्सुलिनचं प्रमाण कमी झालं तर डायबिटीस होतो. मग आता हे करण्यासाठी तुम्ही जसं जसं तुमचं वय वाढत जातं त्यावेळेला तुम्हाला हे इन्सुलिन जे आहे हे इन्सुलिन कमी पडतं. इन्सुलिन कमी पडलं की तुमचं शरीर जे आहे एक्सेस कार्बोहायड्रेट मधून तयार होणारी शुगर जी आहे ही शुगर पचवत नाही. मग तुम्हाला पोट सुटतं, म्हणजे फॅट स्टोअर करतं. पोट सुटतं कधी सुटतं तर पोट सुटण्याच्या अगोदर शरीराने फॅट जे आहे ते फॅट साचवलेलं आहे. कशावर साचवलेलं आहे? लिव्हरवर साचवलेलं आहे, म्हणजे फॅटी लिव्हर. पॅनक्रियाजवर साठलेलं आहे, पॅनक्रिया लिव्हर आहे, ढेरी आहे, नितंब असेल तर यावर तुमचं फॅट ऑलरेडी साचलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला पोट सुटलेलं असेल त्यावेळेला तुम्हाला फॅटी लिव्हर आहे. कुठल्याही प्रकारची टेस्ट करण्याच्या भानगडीची आवश्यकता नाही, कारण फॅटी लिव्हरचे परत 3 प्रकार आहेत. म्हणजे कुठलं तर डॉक्टर जे सांगतात ते ग्रेड 1, 2 आणि 3. याला माइल्ड म्हणतात, याला मॉडरेट म्हणतात आणि याला सर्व म्हणतात. याच्यामध्ये इन्फ्लेमेशन बॉडीमध्ये नसतं, याच्यामध्ये इन्फ्लेमेशन असतं आणि याच्यामध्ये सर्व इन्फ्लेमेशन असतं. इन्फ्लेमेशन विषयी आपण अनेक आपल्या लेक्चरमध्ये बोललेलो आहे. आणि मग याच्या पुढची जी आहे ते प्रकार होतो लिव्हर सिरोसिस. हे सिरोसिस म्हणजे तुमचा या ठिकाणी लिव्हर रिकवर होण्याचं थांबतं. मग ज्या वेळेला लिव्हर सिरोसिस होतं मग कोणाचं वेगवेगळ्या आजाराची त्याला नावं देतात. लिव्हर सिरोसिस म्हणून लिव्हर सिरोसिसच्या स्टेजला लिव्हर परत रिकवर होत नाही आणि ज्या माणसाचं रिकवर होत नाही त्याला काहीही उपाय नाही, त्याला लिव्हर ट्रान्सप्लांटेशन करावं लागतं. परंतु हे काम जे आहे हे काम तुमचं सहजासहजी होतं. म्हणजे मला काय सांगायचं होतं की तुम्ही जे खाल्लेलं अन्न आहे याच्यामध्ये त्याला इन्सुलिन लागतं. इन्सुलिन तयार करण्याची क्षमता तुमची पॅनक्रियात जर फॅट्स असलं तर कमी होते, म्हणून हे तुम्ही कमीत कमी घ्या. कमीत कमी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रोटीन जे आहे, कारण हे तुमच्या शरीराला गरजेचं पण नाही. प्रोटीन जे आहे ते प्रोटीन तुमच्या बॉडी वेटच्या 1.2 to 1.6 ग्रॅम पर किलोला घ्यायचं आहे. आणि फॅट जे आहे ते फॅट मी तुम्हाला सांगतो की 80 ते 100 ग्रॅम दररोज घ्या, जर तुम्ही ओमॅड करत असाल तर. ओमॅड न करणाऱ्या व्यक्तीने कुठल्याही परिस्थितीमध्ये आहारामध्ये फॅट घेऊ नये. आता याच्यामध्ये मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ओमॅड करणाऱ्या व्यक्तीलाच फॅट का घेता येतं. आता ओमॅड करणाऱ्या व्यक्तीला फॅट का घेता येतं हे मी सांगतो आपल्याला. कारण फॅट जे आहे त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामधला जो फॅट आहे त्याच्यामध्ये मुख्य फॅटचं कारण आहे तुमची स्किन फॅटची बनलेली आहे, तुमचा ब्रेन फॅटचा बनलेला आहे, तुमचे जॉईंट्स फॅटचे बनलेले आहेत, तुम्हाला कोलेस्ट्रॉल लागतं. हे फॅटचे तुम्हाला अतिशय महत्त्वाचे उपयोग आहेत. मग ओमॅड करणाऱ्या व्यक्तीला फॅट का घेता येतं आणि इतर व्यक्तींना फॅट का घेता येत नाही हे लक्षात ठेवा. कारण जर तुम्ही कंटिन्युअस 3 वेळा खात असाल तर तुम्हाला 3 वेळा खाणारे जे असतील त्यांची बॉडी रिकव्हरी मोडमध्ये जात नाही.
आणि रिकव्हरी मोडमध्ये जात नाही, त्यामुळं कंटिन्युअस फॅट स्टोरेज होत असतं. आणि जे जे फॅट स्टोरेज होते याच्यामुळे अनेक अपाय होतात, आजार होतात. कारण काय, जर तुम्ही कंटिन्युअस खात राहिले तर तुमचं ग्लुकोज बनणार आहे, ग्लुकोज तुमच्या लिव्हरमधनं परत तुमच्या शरीरात फिरणार आहे आणि ते वापरलं नाही गेलं म्हणजे ते फॅटमध्ये स्टोअर होणार आहे. हे कंटिन्युअस खाणाऱ्यांचं. पण ओमॅडवाल्यांचं काय, ओमॅडवाले काय करतात, 23 तास उपवास आणि 1 तास जेवण. ठीक आहे, याच्यामध्ये 2-3 प्रकार आपण सांगितलेले आहेत. हे ओमॅडचं. मग हे 23 तास उपवास जे आहे, या उपवासामध्ये ज्यावेळेला तुमच्या शरीरातलं अन्न 18 ते 20 तासाने संपतं पूर्ण पहिल्या दिवशी, त्यानंतर मधल्या काळामध्ये स्टोर्ड फॅट हे शरीरासाठी वापरलं जातं. त्यामुळं तुम्ही ओमॅडमध्ये जरी दिवसाला 100 ग्रॅम फॅट खाल्लं तरी शरीर हे वापरतं, कारण शरीराकडे दुसरं इंधनच नाहीये. त्यावेळेला हे फॅट वापरतं. त्यामुळे ओमॅड करणाऱ्या व्यक्तीचं लिव्हर, फॅटी लिव्हर तुमचं रिव्हर्स होतं, तुमच्या अनेक आजार रिव्हर्स होतात. कोलेस्ट्रॉल जे आहे म्हणजेच फॅट ते शरीरात वापरलं जातं, तुमचा ब्लड प्रेशर कमी होतो, तुमचं डायबिटीस कमी होतो. त्यामुळं ओमॅड करणाऱ्या व्यक्तीला फॅट खाता येतं. परंतु तुम्ही जर ओमॅड करत नसाल तर तुम्हाला फॅट खाता येत नाही. मग फॅटी लिव्हरसाठी डाएट काय पाहिजे ते सांगतो आपल्याला. आहार फॅटी लिव्हरसाठी काय घ्यायचा, तर तुम्ही म्हणाल तुम्ही एवढं सांगताय कार्बोहायड्रेट खाऊ नका, हे करू नका. तर मी सांगतो तुम्हाला, पहिला तुम्हाला घ्यायचा आहे 100 ग्रॅम प्रोटीन. दुसरा घ्यायचा आहे 80 ते 100 ग्रॅम फॅट. तिसरा आहे मिनिमम कार्ब. आणि चौथा जे आहे तुमचा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की 40 ग्रॅम फायबर. मग प्रोटीनसाठी तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर 33 ग्रॅम चिकनमध्ये, 33 ग्रॅम चिकन ब्रेस्टमध्ये, 100 ग्रॅम चिकन ब्रेस्टमध्ये 33 ग्रॅम प्रोटीन असतं. मग तुम्हाला इथून जर तुम्हाला याच्यामधून जर तुम्ही आता बघा, मग तुम्ही किती ठरवायचं, तर तुम्हाला समजा तुमचं वजन जर 60 किलो असेल तर 72 ग्रॅम तुम्हाला लागेल. मग समजा एखाद्याला जर 60 किलोला 72 ग्रॅम लागणार असेल तर मग तुम्हाला 200 ग्रॅम चिकन खावं लागेल. 200 ग्रॅम चिकन नसेल तर तुम्ही अंड्यामधलं किती प्रोटीन भेटतं, एका अंड्यामध्ये 6 ग्रॅम असतं, ते घ्या. नसेल तर तुम्हाला फिश घेता येईल, टोफू घेता येईल, तुम्हाला सोया चंक घेता येतील व्हेजवाल्यांसाठी, एक स्कूप प्रोटीन पावडर घेता येईल. ते साधारणतः 25 ते 30 ग्रॅम त्याच्यामध्ये असते. याचं कॉम्बिनेशन जे आहे, याचं कॉम्बिनेशननी तुम्हाला या ठिकाणी 100 ग्रॅम प्रोटीन घ्यायचंय. अराउंड त्याच्या कॅलरी असतील 400. दुसरं तुम्हाला घ्यायचंय 80 ते 100 ग्रॅम फॅट. आता याच्यामधून तुम्हाला काही प्रमाणात फॅट भेटेल. समजा तुम्ही समजून घ्या की चिकन असेल किंवा याच्यामध्ये जर तुम्ही मटन घेतलं तर मग त्यातून तुम्हाला फॅट थोडं जास्त भेटेल. एखादा ॲप करा, ॲपमध्ये डाउनलोड करा. 1 नंबरला तुम्ही प्रोटीन खा, 2 नंबरला तुम्ही फॅट खा. मी सांगतो 100 ग्रॅम नारळ खा. नारळ म्हणजे ओलं खोबरं. जेवणासाठी तूप वापरा, नारळाचं तेल वापरा. हे तर प्युअर फॅट असतं. याच्यामधून साधारणतः 25 ग्रॅम फॅट भेटतं. 2 चमचे जर तुम्ही तेल वापरलं तर 15 ग्रॅम जर धरलं, किंवा मोठा चमचा वापरला तर 15 ग्रॅम, म्हणजे 25 अधिक 15 इथंच झालं 40. चिकन मटन असेल तर त्यातून तुम्हाला 10 ग्रॅम भेटेल, किंवा मटन असलं थोडं जास्त भेटेल. हे तुम्ही याच्यामध्ये घ्या. हे सुद्धा तुमचं जातं. कार्ब जे आहे ते कार्बमध्ये मी तुम्हाला केटो रोटी सांगितलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपला आहे तो पहा. केटो रोटी घेतली तर मग तुमचं कार्ब मिनिमम होईल आणि राहतो तुमचा 40 ग्रॅम फायबर. हा जो फायबर आहे, या फायबरचं वैशिष्ट्य काय, तर हा फायबर जो आहे, हा फायबर तुमच्या सॅलडला सबस्टिट्यूट करतो. हा फायबर तुमच्या त्या बिया असतात, आपल्या त्या सीड्स आहेत, त्या सीड्स मधनं तुम्हाला साधारणतः एक 15 ग्रॅम, 10 ते 15 ग्रॅम फॅट भेटतं. 30 ग्रॅम ज्या बिया आहेत त्यातून भेटतं. म्हणजे आपण परत इथं जवळपास येतो.
आणि या 100 ग्रॅम किंवा 80 ग्रॅम फॅटच्या कॅलरी ज्या आहेत या कॅलरी तुमच्या 900 ते 800 तुम्हाला भेटतील. 750 होतील 80 ग्रॅमच्या या कॅलरी आहेत. तुम्हाला किती भूक लागते त्याच्याप्रमाणे हे वाढवा. मग हे जर तुम्ही घेतलं तर कार्बोहायड्रेट राहतं तुमचं. जरी समजा अगदी सुरुवातीला तुम्ही 50 ग्रॅम जरी कार्बोहायड्रेट घेतलं 50 ग्रॅम तर त्याच्या फक्त 200 कॅलरी तुम्हाला भेटतील. मग तुम्हाला याच्यामध्ये काय होतं की थोडंसं सॅलड तुम्ही टाकलं तर चालेल, कारण सॅलड तुम्ही किती डाळी खा, किती भाकरी खा, किती चपाती खा, तुम्हाला 40 ग्रॅम फायबर भेटत नाही. म्हणून जो फायबरचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, जो माझ्या डाएट मधला व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये फेनुफ्लेक टाकलेला आहे, मेथीचे टर्पल टाकलेली आहे, पिंक टाकलेला आहे, ओट फायबर पावडर टाकलेले आहे, लाडू टाकलेला आहे, आपण एक रबडीची रेसिपी दिली होती. या रेसिपी नंतर मी अजून एक मला काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी अक्रोड मिल्कची प्रोटीन पावडर त्याच्यामध्ये मेथीफ्लेक्स टाकून एक बोललो होतो. त्याचा व्हिडिओ कोणीतरी मला प्रतिक्रिया दिली की त्याची रेसिपी टाका, ती पण मी टाकतो. परंतु तुम्हाला 40 ग्रॅम फायबर जर तुम्ही घेतला तर या बॉडीला तुमच्या क्लीन करण्याचं काम जे आहे हे क्लीन करण्याचं काम केलं जातं. तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाही आणि तुमची बॉडी क्लीन होईल. त्यामुळे या 4 गोष्टी तुम्हाला आहारामध्ये घ्या. परंतु जर तुम्हाला आवश्यक असणारं प्रोटीन डाळीमधनं घ्यायचा प्रयत्न केला तर डाळीमध्ये साधारणतः 20-22% प्रोटीन असतं, 60 ते 65% कार्ब असतं. एवढं कार्ब तुमची बॉडी पचवू शकत नाही. किंवा तुम्ही भाकरी चपातीमध्ये सुद्धा 8-10% प्रोटीन असतं, त्यामुळे 8-10% पण तुम्हाला बाकीचं 75 ग्रॅम कार्ब जे आहे ते पचवता येत नाही. 75% ती गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून मी हे करत नाही, कारण तुम्ही जर पचवायला हे सगळं खायला गेला, प्रोटीनच्या नावाखाली चपातीमध्ये प्रोटीन असलं म्हणून चपाती खायला गेला तर एक्सेस कार्बोहायड्रेट जे आहे हे एक्सेस कार्बोहायड्रेट तुमच्या लिव्हरवर लोड आणणार आहे आणि मग तुमचं फंक्शनिंग होत नाही. इथं प्रश्न येतो वर्षानुवर्षाची आपली जी लाईफस्टाईल आहे त्या लाईफस्टाईलचा. कारण पूर्वी आपण दिवसभर काम करायचो, आपल्याला ती एनर्जी वापरायला लागायची, त्यावेळेला तुम्हाला ग्लुकोजची गरज होती. 4-4 दिवस माणसाला उपाशी राहायला लागायचं, चांगलाच करायचं. आता तशी परिस्थिती नाही. काही लोकांचं म्हणणं असतं प्रोटीन महाग आहे. मित्रांनो, प्रोटीन महाग नाही. ओमॅडवाल्याला दिवसातून एकच वेळा जेवायला लागतं, दिवसातले 3 वेळा एकच वेळ किचन चालतं. त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक सुद्धा बचत होते. त्यामुळं असं नाहीये की ओमॅड महाग आहे, प्रोटीन महाग आहे असं काही लोक म्हणतात. परंतु तुम्ही कुठलीही मार्केटमधली जर तुम्ही गोळी घ्यायला सुरुवात केली तर त्या गोळीची किंमत सुद्धा फार जास्त आहे. त्याच्यापेक्षा तुम्हाला नारळ 40 रुपयाला भेटतो, त्यातलं जर 100 ग्रॅम खोबरं तुम्ही खाल्लं तर 25 ग्रॅम फॅट भेटतं. 40 रुपयाच्या नारळमध्ये मला वाटतं एक नारळामध्ये 300 ग्रॅम खोबरं निघत असेल. त्यामुळं असं अजिबात बाऊ करून घेऊ नका. काही लोक विरोधासाठी विरोध म्हणून करतात. ज्यांना विरोध करायचा आहे, ज्यांना याच्यावर टीका करायची आहे त्यांना टीका करू द्या. मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की आज फार मोठ्या प्रमाणात मला वाटतं 2 ते 3 लाख लोक आपला डाएट करत असतील. त्यामध्ये जे भारतीय परदेशात वसलेले आहेत त्यामधनं सुद्धा लोकांचे मला मेसेज येतात. मग अमेरिकेमधलं मला गेल्या आठवड्यात एक न्यू जर्सीहून फोन आला होता, 8 ते 10 किलो वजन कमी झालं. त्यामुळं हे होतं. आता हे जे फॅटी लिव्हर आहे हे फॅटी लिव्हर गेलेल्या लोकांचे सुद्धा मला भरपूर मेसेज आहेत, दुर्ध्वनी आहेत. त्यामुळं फॅटी लिव्हरसाठी तुम्हाला हा जो डाएट आहे हा डाएट तुम्हाला घ्यावा लागेल. याच्यामध्ये आपण कुठलीही भाजी, ज्याला चपाती पाहिजे त्याला इथनं आपण केटो चपाती दिलेली आहे, तिची रेसिपी टाकलेली आहे. हे खाल्ल्यावर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर फायबर आणि मग याला आपण ही केटो चपाती घ्या, कुठलीही भाजी भारतीय पद्धतीने घ्या. परंतु या जेवणामध्ये जे तुम्ही तेल घेणार आहात त्याच्याविषयी पण मी आपल्याला सांगतो की तेलाच्या बाबतीत तुम्ही एक लक्षात ठेवा की ज्या वेळेला तुम्ही फॅटी लिव्हरचा आणि इन्फ्लेमेशनचा फार जवळचा संबंध आहे. त्यामुळे इन्फ्लेमेशन हे फॅटी लिव्हर मधलं महत्वाचा विषय आहे. त्यामुळे तेल जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेले तूप, नारळ, ऑर्गॅनिक तेल आणि तिसरं तुम्हाला खोबरं, हे 3च सध्या वापरा तेलामध्ये. याच्यामध्ये बटर तुम्हाला घेता येईल, एक हेच तेल वापरा. याच्यापेक्षा वेगळं तेल जोपर्यंत तुमचा फॅटी लिव्हरचा रिपोर्ट नॉर्मल येत नाही
तुम्हाला फास्टिंग होत नाही तोपर्यंत वापरायचं नाही. ह्या कारण फॅटी लिव्हरमध्ये इन्फ्लेमेशनचं फार महत्त्व आहे. त्यामुळं फॅटी लिव्हरचं इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी तुम्हाला तेल चांगलं वापरायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, एवढ्या मोठ्या प्रमाणात फॅट घेत असल्यामुळं एकच वेळ जेवायचं आहे. आठवड्यातून एखादा दिवस तुम्ही 2 जेवण घेतलं तर चालेल, परंतु तुम्हाला जर कंट्रोल होत नसेल तर ओमॅड करू नका. कारण ऑलरेडी तुमच्या शरीरामध्ये सकाळ दुपार संध्याकाळ फॅट स्टोअर होतंय आणि मग तुम्ही ज्यावेळेला एक्सेस फॅट घेता त्यावेळेला तुमचं ओमॅड काम करणार नाही. तुम्ही माझ्याकडे बघा, माझं वय आता 58 आहे. मी दिवसभरात 100-125 ग्रॅम फॅट खातो. त्यातलं मेजर फॅट सॅच्युरेटेड फॅट असतं. मला 6 पॅक्स ॲब्स आहेत, कारण माझं शरीर फॅट स्टोअर करत नाही. याच्या व्यतिरिक्त जी तेलं असतील ही तेलं वापरू नका, कारण ही तेलं एक रिफाईन असतील किंवा फिल्टर असतील. फिल्टर म्हणजे केमिकल फिल्टर, आणि ही केमिकल फिल्टर जे असतील याच्यामध्ये जे केमिकल वापरलं जातं हे केमिकलची टॉक्सिसिटी जी आहे ही टॉक्सिसिटी परत तुमच्या लिव्हरला कंट्रोल करावी लागते. म्हणून हे तुमची तेलं वापरू नका. सध्या तुम्ही हेच वापरा. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की तेलामध्ये कुठलंही नाही, हा दुसरं एक सांगायचं राहिलं, हीच तेलं मी का दिली तर याचा ओमेगा 3 टू ओमेगा 6 हा रेशिओ जो आहे हा रेशिओ चांगला आहे. मग परत आपण ओमेगा 3 साठी तुम्हाला 6 सीड्स दिलेले आहेत. या 6 सीड मध्ये चिया असेल, फ्लॅक्सीड असेल, वॉलनट असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा 3 असतं, हे लक्षात ठेवा. मिनरलसाठी तुम्हाला मी दिलेला आहे पंपकिन सीड, सनफ्लॉवर सीड दिलेले आहेत. प्लस तुमचं जे इथं खोबरं आहे ह्या खोबऱ्यासाठी तुम्हाला सुद्धा मिनरल भेटतात. मी न्यूट्रिशनचा व्हिडिओ सुद्धा गेल्या आठवड्यात टाकलेला आहे. बऱ्याच लोकांची मागणी होती. त्या न्यूट्रिशनचा व्हिडिओचा सुद्धा आपण एकदा बघून घ्या आणि मग तुम्हाला हे फॅटी लिव्हरचा जो डाएट आहे हा डाएट तुम्ही कन्वर्ट करा. कुठल्याही परिस्थितीत जेवढं कार्बोहायड्रेट तुम्ही कमी कराल तेवढं तुम्हाला फ्रेश राहील आणि तेवढी तुम्हाला भूक लागणार नाही. आता ओमॅडचं जे वैशिष्ट्य आहे त्या ओमॅडचं परत एकदा सांगतो की ओमॅड 1 मील अ डे मध्ये भूक लागत नाही. तुम्हाला भूक लागत नाही. पहिला 1-2 दिवस तुम्हाला बॉडी सेट व्हायला त्रास होतो, भूक लागत नाही. मी तुम्हाला सांगितलं की माझा आत्तापर्यंत ओमॅड करणाऱ्या लोकांची संख्या ही मोर दॅन 3 लाख असावी असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण फार मोठ्या प्रमाणात मी जिथं जाईल तिथं मला लोक भेटतात की साहेब आम्ही ओमॅड करतो, मला फार चांगला रिझल्ट भेटलेला आहे. मला येऊन लोक भेटतात, काही लोकांच्या शंका असतात, मग ते विशेष विनंती करून मला भेटायला येतात. त्यामध्ये आपण लोकांना मोफत सल्ला देतो. आपण एवढंच सांगतो की ज्या वेळेला तुम्ही हे ओमॅड करणारी नैसर्गिक पद्धती आहे, तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोला आणि करा. कारण ओमॅडमध्ये ज्या वेळेला बॉडी फ्युएल जे आहे ते फ्युएल ज्या वेळेला फॅट म्हणजे शरीरातलं फॅट वापरतं त्यावेळेला भूक लागत नाही. त्यावेळेला तुम्हाला केवळ शरीराला पाणी द्यावं लागतं. तुम्हाला आपण ब्लॅक कॉफी, टी आणि एसीपी ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायला परमिशन दिलेली आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला भूक न लागण्यासाठी तुम्हाला याची गरज आहे. त्यामुळं ओमॅड करताना तुम्हाला भरपूर असा छान डाएट घेता येतो, चांगल्या रेसिपी बनवता येतात आणि या चांगल्या रेसिपीने तुम्हाला फार फायदा होतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेला फॅटी लिव्हर कोणाला असेल आणि त्याची तुम्हाला स्पीडी रिकव्हरी करायचं असेल तर तुम्हाला 1 नंबरचा जो मार्ग सांगितलेला आहे तो म्हणजे तुम्हाला करायला लागेल ओमॅड. ओमॅडमध्ये तुम्हाला कमीत कमी लो कार्ब आणि कमीत कमी तुम्हाला साखर घ्यावी लागेल. साखरेमध्ये आपण अनेक कोल्ड्रिंक घेतो, अनेक गोड पदार्थ खातो, हे सुद्धा तुमच्या शरीरातल्या आत जास्त असलेल्या इन्सुलिनमुळे होतं. मी आपल्याला सांगतो की ज्या वेळेला माझे ओमॅड करणारे लोक मला भेटतात, मी स्वतः त्याचं उदाहरण आहे, गोड समोर आलं तर खाण्याची इच्छा होत नाही, हे मला जवळपास ओमॅड करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने सांगितलेलं आहे
परंतु जी व्यक्ती ओमॅड करत नाही त्याला गोड खाण्याची प्रचंड इच्छा होते, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही ओमॅड करणाऱ्या लोकांशी बोलून बघा. माझ्या लेट्सअप मराठीचा जो व्हिडिओ आहे मला वाटतं 4 महिन्यात साधारणतः 6.5 लाखापर्यंत गेलेला आहे. त्याच्यावर खाली काही प्रतिक्रिया आहेत, त्याच्यावर लोकांनी त्यांचे अभिप्राय लिहिलेले आहेत, ते पण पहा. ज्या वेळेला तुम्ही फॅटी लिव्हरचा आहार करणार असाल त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 100 ग्रॅम प्रोटीन, 100 ग्रॅम किंवा 80 ते 100 ग्रॅम फॅट तुमच्या गरजेप्रमाणे, कारण तुमच्या शरीरात सुद्धा फॅट आहे, 40 ग्रॅम फायबर आणि कमीत कमी कार्बोहायड्रेट म्हणजे नेट कार्ब तुमचं जे आहे ते साधारणतः 50 ग्रॅमच्या आतमध्ये जर ठेवलं. यासाठी तुम्हाला एखादा डाएट सॉफ्टवेअर घ्यावं लागेल आणि सुरुवातीला मॉनिटर करावं लागेल, कारण त्यापासून तयार होणारी एक्सेस शुगर तुमचं शरीर फॅटमध्ये कन्वर्ट करतं आणि मग तुमचं लिव्हरच्या आजूबाजूला फॅट जमून फॅटी लिव्हर तयार होतं. हे तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला काही न्यूट्रिशन्स घ्यावी लागतात, ते सुद्धा लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीला फॅटी लिव्हर आहे त्या व्यक्तीने कुठली न्यूट्रिशन घ्यायची, गेल्या आठवड्यामध्ये मी जो न्यूट्रिशनचा व्हिडिओ टाकलेला आहे त्या न्यूट्रिशनच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी आहे. फॅटी लिव्हरसाठी ए व्हिटॅमिनची साधारणतः 400 मिलीग्रॅमची गोळी अतिशय स्वस्त असते, मार्केटमध्ये भेटते, 600 मिलीग्रॅमची भेटते, ती दररोज घ्यायला हरकत नाही. कोलिन ज्याचं फॅट सिंथेसिसमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे, तुमच्या ब्रेनच्या आरोग्याशी महत्त्वाचं आहे, त्याचा फॅटी लिव्हरसाठी फार चांगला उपयोग होतो. व्हिटॅमिन B2 असेल, B3 असेल आणि C व्हिटॅमिन असेल. 2 लिंबाचं पाणी जर तुम्ही पिलं तर व्हिटॅमिन Cची रिक्वायरमेंट पूर्ण होते, परंतु पाणी स्ट्रॉनी प्यायला लागेल. परत त्यात जर तुम्ही साखर टाकली तर उपयोग होणार नाही. त्याच्याऐवजी 500 मिलीग्रॅम किंवा 1000 मिलीग्रॅमची एक गोळी तुम्हाला फॅटी लिव्हरसाठी घ्यायला हरकत नाही. हे ग्लुटाइन नावाचं एक सप्लिमेंट भेटतं मार्केटमध्ये, ते सुद्धा घ्यायला हरकत नसावी. ओमेगा 3 आपल्याला आपल्या लाडूमधून पण भेटतं आणि भिजवलेल्या सीड्समधून पण भेटतं. शक्य नसेल तुम्ही फिश ऑइलची कॅप्सूल घ्यायला लागेल, परंतु ती चांगली असावी, कंपनी चांगली असावी, तिचे रिव्ह्यूज चांगले असावेत, किंवा आजकाल क्रील ऑइल घ्या असं म्हणतात. याच्यापैकी एक सप्लिमेंट सुद्धा आठवड्यातून 1-2-3 वेळा घ्यायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅटी लिव्हरसाठी तुम्हाला लागतं मीठ, तुम्हाला लागतं मॅग्नेशियम, तुम्हाला लागतं पोटॅशियम आणि तुम्हाला लागेल याच्यामध्ये आपलं मॅग्नेशियम झालं, पोटॅशियम झालं, अजून एक इलेक्ट्रोलाइटमध्ये राहिलेलं आहे. तर ते तुम्हाला पोटॅशियम म्हणजे के, मॅग्नेशियम म्हणजे Mg आणि इथं आपण मीठ. तर मिठाचं पण मी सांगितलेलं आहे की मानवी शरीराला साधारणतः 3 ग्रॅम मिठाची आवश्यकता असते. अमेरिकन डाएट असोसिएशन किंवा अमेरिकन हार्ट असोसिएशनचं म्हणणं आहे की 1.3 ग्रॅम घ्या, कारण तुमची बॉडी 3 टाइम खाऊन खाऊन पोल्यूट झालेली असते. त्यामुळे तुमची बॉडी जी आहे ती बॉडी तुमची फार काय काम करत नाही. त्यामुळं तुम्हाला जे आहे ते तुम्हाला इलेक्ट्रोलाइट सुद्धा तुम्हाला घेण्याची आवश्यकता आहे, कारण इलेक्ट्रोलाइटच्या तुमच्या शरीराला गरज असते. इलेक्ट्रोलाइट जे आहे त्या इलेक्ट्रोलाइटमध्ये मी आपल्याला सांगितलेलं आहे मध्ये आपल्याला मॅग्नेशियम घ्यावं लागेल, पोटॅशियम घ्यावं लागेल, मीठ घ्यावं लागेल, अधूनमधून झिंक आपल्याला घ्यावं लागेल, आयर्न तुम्हाला भेटतं. परंतु यामधून तुमच्या सीड्स 30 ग्रॅम, तुमचा नारळ, तुमचा लाडू, याच्यातून सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे हे सप्लिमेंट मिळतात. त्यामुळे बरेचसे सप्लिमेंट याच्यामध्ये कव्हर होतात. हे जे कोलिन आहे, जर तुम्ही दिवसातून 2 एग्स घेतली विथ येलो तर त्या दिवशी तुम्हाला हे कोलिनचं सप्लिमेंट घेण्याची आवश्यकता नाही, हेही लक्षात ठेवा. परंतु फॅटी लिव्हरसाठी हे सप्लिमेंट घ्यावे आपल्याला लागतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. या व्हिडिओचा शेवट करताना मी एवढंच म्हणेन की आपण जो डाएट करतो तो आपला डाएट आहे ओमॅड, 1 मील अ डे. दिवसातून एकदाच जेवावं, ठणठणीत राहा. एकदाच जेवण्याचा एकच फायदा असतो की ज्यावेळेला आपण एकदाच जेवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर 2 तासांनी शुगर चेक करतात. 2 तासांनी शुगर चेक करतात म्हणजे 2 तासांनी तुमची शुगर कमी होते, 2 तासांनी तुमचं इन्सुलिन कमी होतं आणि मग तुमच्या शरीराला परत आपण ज्यावेळेला 2-2.5 तासांनी खातो तर त्यावेळेला तुमचं शरीर परत त्यामध्ये साखर वाढते, परत इन्सुलिन वाढतं. यामध्ये असं होत नाही. त्यावेळेला जे शरीरात साठवलेलं फॅट असेल, शरीरात लिव्हरने साठवलेली जी ग्लायकोजन असतं ते 200 ग्रॅम लिव्हरमध्ये असतं आणि 400 ग्रॅम मसलमध्ये असतं. ते तुमचं म्हणजे 600 ग्रॅम गुणिले 4 हे ज्यावेळेला एकदा संपतं
त्या संपल्यानंतर तुमची बॉडी शरीरात साठवलेल्या फॅटवर काम करायला लागते आणि ज्या वेळेला ही तुमच्या शरीरावर साठवलेल्या फॅटवर काम करायला लागते त्यावेळेला तुमची बॉडी साठवलेल्या फॅटवर काम करणे म्हणजे त्याला रिकव्हरी मोड असं म्हणतात. मित्रांनो, आजकाल झालंय काय की तुमची बॉडी कधीही रिकव्हरी मोडमध्ये जात नाही. आपण सतत खात राहतो आणि मग मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दारू पिणाऱ्यांचं फॅटी लिव्हर 1% आहे. दारू न पिणाऱ्यांमध्ये असणारे फॅटी लिव्हरचं प्रमाण जे आहे किंवा पेशंटची संख्या 99% आहे. फॅटी लिव्हरच्या पुढची स्टेजमध्ये टाईप 2 डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, कोलेस्ट्रॉल असेल, अशा वेगवेगळे आजार होतात, मेटाबॉलिक डिसीज होतात आणि मग तुमच्या या सगळ्या सिस्टीमवर, या सगळ्या शरीरावर तुमचा लोड यायला लागतो. आलेला लोड म्हणजेच तुमचं वय वाढतं, त्याला एजिंग असं म्हणतात. तुम्हाला अकाली म्हातारपणी यायला सुरुवात होते. म्हणून आपण जर पुरेसा लो कार्बोहायड्रेटचा डाएट घेतला, न्यूट्रिशन घेतलं, फॅटी लिव्हरमध्ये सगळ्यात असणारं महत्त्वाचं म्हणजे इन्फ्लेमेशन, शरीरातील आपली सूज, त्यासाठी कुठलेही खराब टॉक्सिक पदार्थ तेलासहित आपण जर कमी केले तर तुम्हाला शरीर पहिल्या दिवसापासूनच मदत करायला लागेल. तुमचा ब्रेनचं फंक्शनिंग तुमचं चांगलं होतं आणि मग तुम्हाला एका उत्साहाने काम करायला लागतं. फॅटी लिव्हर रिव्हर्सल होतं. फॅटी लिव्हर रिव्हर्सल केलेले ओमॅडचे आपले अनेक लोक आहेत. त्यामुळं फॅटी लिव्हरचा डाएट करताना तुम्ही ओमॅडचा अतिशय छानपैकी डाएट करा. बरेच लोक भात, भाकरी, चपाती खाऊन डाएट करतात. परंतु मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही भात, भाकरी, चपाती खातात त्यावेळेला त्यातून जी तयार झालेली जी शुगर आहे ती शुगर तुमच्या शरीराला पचवणं अतिशय अवघड जातं आणि मग तुमचा ओमॅडचा डाएट फेल होतो. मला अनेक लोक सांगतात की सुरुवातीला 2 किलो कमी झालं पण आता स्टेबल झालं. मी त्यांना सांगतो भात, भाकरी, चपाती कमी करा. मग ती भात, भाकरी, चपाती कमी केली की मग आपल्याला परत फरक पडायला लागतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की भात, भाकरी, चपाती, डाळी आणि साखर खाणं हे व्यसन आहे. या व्यसनाची तुलना दारू पिण्यासारख्या व्यसनाबरोबर केली तर वावगं ठरणार नाही. कारण हे पदार्थ समोर आल्यावर ज्या प्रकारे कोकेनची नशा करणाऱ्या माणसाचं डोपामाइन सोडलं जातं तसंच डोपामाइन आपल्या शरीरातलं जे हार्मोन आहे ते सोडलं जातं असं काही संशोधन म्हणतात. मी परत एकदा सांगतो की मला कुठल्या संशोधनामध्ये जायचं नाही. मला माझ्या शरीर काय बोलतं याच्याशी मर्यादित राहायचं आहे. कारण जर तुम्ही जेवल्यानंतर लोक म्हणतात शतपावली करा, जेवल्यानंतर जर आपण थोडासा व्यायाम जर आपण केला, त्याचा मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्हाला सकाळचा मॉर्निंग वॉक करण्याची गरज नाही, सकाळी पळायला जायची पण गरज नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की जेवल्यानंतर जर तुम्ही थोडासा व्यायाम केला आणि तुमची शुगर 110 आली तर ती परत वाढणारच नाही. कारण परत तुम्ही खात नाही. हे 3 वाल्याचं नाही, 3 मील वाल्याचं नाही, हे फक्त 1 मील वाल्याला शक्य होतं. त्यामुळं हा डाएट जो आहे, हा आहार जो आहे, आपण आपल्या चांगल्या आयुष्यासाठी करतोय. आजकाल 40 वर्षापर्यंत आपण काय थोडंफार कमवतो त्याच्यापेक्षा जास्त पैसे आपण डॉक्टरला घालतो. घरी घरी आजकाल फॅटी लिव्हर सारख्या आजाराचे पॅन्डेमिकमधले पेशंट आलेले आहेत आणि अतिशय सोपं आहे. आता मी गेल्या अनेक वर्ष ओमॅड करतो. त्याच्या अगोदर मी 6-7 वर्ष इंटरमिजिएट फास्टिंग करायचो. अतिशय चांगलं मी जीवन जगतो. आपणही जगा. माझ्या अनेक लोक अतिशय चांगलं जीवन जगतात. मी कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करत नाही. तुम्हाला यासाठी सपोर्ट जिथं जिथं लागेल तिथं तिथं आपल्या डॉक्टरांची मदत घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. परंतु हा जो डाएट आहे हा पूर्णपणे नैसर्गिक आहे. शरीराची रिकव्हरी मोड जो आहे तो ॲटोफॅजी नावाची जी 2016ची नोबेल पारितोषिक विजेती आहार पद्धती आहे, नोबेल पारितोषिक विजेती आहार पद्धतीवर अवलंबून आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला माणसं कुठंतरी काहीच खायला मिळत नाही किंवा आपण जर एखाद्या दिवशी कामात असेल आणि आपल्याला जर वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी आपल्याला जेवण मिळालं नाही म्हणून भूक जाते आपण असं म्हणतो, तर तोच प्रकार ओमॅडमध्ये आहे. त्यामुळे ओमॅड करा. ज्या ज्या वेळेला काही लोकांना फरक पडण्यास वेळ लागतो त्यावेळेला एक्सटेंडेड फास्ट 24 तासापेक्षा फास्ट 24 तास ते 72 तास म्हणतात. अनेक लोक आजकाल 24 ते 72 तास फास्ट करायला लागले आहेत. 48 तास जर आपण फास्ट करू शकलो तर तुमचं ह्या ऑटोफॅजीचं स्पीड अनेक पटीने वाढतं आणि तुमच्या आजाराचे जे तुम्हाला 48 तासात जो रिझल्ट मिळतो तो 4 दिवसाचा किंवा 8 दिवसाचा फास्टिंगचा रिझल्ट त्या 48 तासामध्ये मिळतो. हे लक्षात ठेवा. त्यामुळे ओमॅडला आपली जीवनशैली बनवा. ओमॅडचं मध्ये चांगला आहार घ्या. ओमॅडमध्ये एक्सेस कार्बोहायड्रेट पूर्णपणे कमी करा आणि मग तुम्हाला भूक लागणार नाही. परंतु ओमॅडमध्ये तुम्ही एक्सेस
म्हणजे काही लोक म्हणतात की साहेब मी 2 भाकरी खातो. अरे 2 भाकरीमधलं तुझं जे कार्बोहायड्रेट आहे ते 200 ग्रॅम होतं. त्यामुळे 200 ग्रॅम कार्बोहायड्रेटमधून जी शुगर तुझी तयार होईल ती 100-150 ग्रॅम शुगर तयार होईल आणि मग ती शुगर तुझ्या शरीराला 5च ग्रॅम लागते. मग बाकीची शुगर परत तुझ्या फॅटमध्ये जाऊन स्टोअर होणार आहे, म्हणजे तुझ्या ओमॅडचा काही उपयोग होणार नाही. हे लक्षात ठेवा. त्यामुळे ओमॅडला लाईफस्टाईल बनवताना ओमॅड करायचं आहे तर त्याची तत्वाचं सुद्धा पालन करा. मी जे सांगतो ते मी माझ्या शरीरावर प्रयोग करून सांगतो. मी एक्सेस फॅट घेतो कारण मला त्या फॅटची गरज आहे. माझ्या स्किनवर जर तुम्ही पाहिलं तर स्किनवर माझ्या स्किनची माझी क्वालिटी चांगली आहे, ते फॅटमध्ये आहे. परंतु हेच जर मी 3 वेळा खाऊन एवढं जर फॅट खाल्लो तर मला लवकरच हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो, कारण माझी बॉडी फॅट ठेवणार कुठे. त्यामुळं हे लक्षात ठेवा, कारण हे सगळं हे जे नॉलेज आहे हे नॉलेज समजून घेण्याचा विषय आहे. त्यामुळं कुठलंही चिटिंग ओमॅडमध्ये अलाउड नाही आहे. आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. ओमॅडविषयी आजकाल अनेक यूट्यूबर लिहितात, ते व्यवस्थित वाचा. ओमॅडची पुस्तकं भरपूर आहेत. जसवांत फंग सारखे डॉक्टरांनी ओबेसिटी कोड लिहिला आहे, डायबिटीस कोड लिहिला आहे, त्यांचा हंगर कोड पुस्तक आहे. ॲक्च्युली मी ते मागवलं, परंतु अमेझॉनने काहीतरी गडबड केली, मला ते आत्तापर्यंत दिलं नाही. त्यामुळं ते पुस्तक जे आहे हंगर कोड ते वाचा. त्यामुळं अशी पुस्तकं जर वाचली तर नक्कीच आपल्याला फरक होईल. आपल्या फॅटी लिव्हरच्या रिव्हर्सलसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू अँड ऑल द बेस्ट.